आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर बघा आज माझे सगळी सकाळची आत्ता कामं झालेली आहेत, 12ला 5 मिनिटं कमी आहेत। आत्ता करायचं आहे मला फ्रीज साफ। तर काय झालेलं आहे, रोज मी आता थोडं थोडं किचन क्लीन करायला घेतलेलं आहे, कारण कार्यक्रम जवळ आलेला आहे। त्याच्या अगोदर मला सगळं अख्खं घर जे आहे ते सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे। तर आता रोजचं काम म्हणजे आपलं नेहमीचं काम जे आहे ते 12 वाजलेत, आता 12 वाजता काम झाले। आता दररोजचं असंच चाललेलं आहे माझं, रोजचं काम आवरून घ्यायचं आणि त्यानंतर बाकीची दुपारनं साफसफाई करायची। दुपारी थोडासा आराम करते, जेवण वगैरे करते, आराम करते आणि त्यानंतर साफसफाईला घेते। असं दररोजचं 3 दिवस झालं चाललेलं आहे। तर आज किचन घेतले साफ करायला, किचनच्या बऱ्यापैकी जाळ्या वगैरे सगळ्या काढल्यात आणि आता फ्रीज घेणार आहे साफ करायला। फ्रीज साफ केला म्हणजे मग बाकीची भांडी वगैरे साफ करता येतील। आता भांडीसुद्धा मी 2-3 दिवस घासणार आहे, म्हणजे दररोज थोडी थोडी घासायची। एक दिवस सगळी ताटं वाट्या घासून घ्यायची, एक दिवस म्हणजे तांबे ग्लास वगैरे घासून घ्यायचे, एक दिवस डबे घासून घ्यायचे, कारण भांडी खूप जास्त आहेत। त्याच्यामुळे एका दिवसात सगळं होणार नाही ताईंनो। त्याच्यामुळे आता बॅच केलेले आहेत मी कामाच्या, दररोजचं थोडं थोडं दररोजचं दुपारी एक झोप घ्यायची आणि मस्तपैकी दुपारनं काम करायचं, असं चाललेलं आहे। तर चला तर आपला फ्रीज साफ करायला घेते। आता अंग खूप ओलं झाले, बाकीचं काम केले आणि आता गाऊन घालून आता फ्रीज साफ करणार आहे। चला तर ताईंनो तुम्हाला दाखवते माझ्या फ्रीजची अवस्था कशी झालेली आहे। 2 महिने झालेला आहे फ्रीजला अजिबात हात लावलेला नाही। फ्रीजमध्ये एवढं सगळं सामान बघून मला सुद्धा टेन्शन आलेलं आहे, फ्रीज कसा साफ करायचा म्हणून, कुठून सुरुवात करायची म्हणून। तर बघा एवढं सगळं सामान फ्रीजमध्ये आहे। तर आता हे सगळं साहित्य जे आहे ते सगळं काढून घेते। पहिलं तुम्ही माझा फ्रीज बघून घ्या कसा होता आणि कसा केलेला आहे मी चकाचक फ्रीज। तर बघा अशा पद्धतीनं माझा फ्रीज जो आहे तुम्ही साफ करत असते नेहमी, पण ह्यावेळेस खूपच लेट झाला आहे मला फ्रीज साफ करायला। तसं तर मी मागच्या आठवड्यात करणार होते, पण म्हटलं आता कार्यक्रम जवळ आलेला आहे, आता आपल्याला सगळी घराची साफसफाई जी आहे ते आपल्याला करायची, म्हणून मी थोडे दिवस थांबवलं। म्हटलं परत घाण होण्यापेक्षा आता जरा थोडंसं थांबवून जरा लेट केलं तरी चालेल। तर हे केलेलं आहे। तर आता दररोजचं मी चाललेलं आहे माझं, रोजची दुपारची थोडी थोडी कामं करून घेत असते मी। दुपारी जेवण करायचं, एक झोप घ्यायची आणि त्याच्यानंतर 3-3:30च्या नंतर करत असते। पण म्हटलं आज फ्रीज अगोदर साफ करून घ्यावा आणि नंतर दुपारी आराम करावा, कारण काय होतं कामं करून करून एकदम थकवा आणून आजारी पडण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने कामं करायचे। तर सकाळपासूनचं काम माझं आता झालेलं आहे, म्हटलं आता फ्रीज साफ करावा आणि मग जेवण करून वगैरे मग हे करावं, आराम करावा। तर फ्रीज साफ करणार आहे, फ्रीजची भांडी वगैरे नंतर 4ला घासून घेते आणि जे सगळं झाल्यानंतर भांडी जी आहे ती लावून देते फ्रीजमध्ये। तर बघू शकताय तुम्ही फ्रीज किती घाण झालेला आहे। कमीत कमी वेळामध्ये फ्रीज कसा साफ करावा, तर फ्रीजमधलं बघा साहित्य जे आहे ते सगळे एकदम आपल्याला एका ह्याच्यात काढून घ्यायचं आहे। जे लागतं ते ठेवायचं, बाकीचं जे लागत नाही ते खराब असेल ते फेकून द्यायचं। तर आता सगळा फ्रीज जो आहे तुम्ही रिकामा केलेला आहे। एक लिक्विड घेतलेलं आहे आपल्या भांड्याचं, विमचं लिक्विड थोडंसं पाण्यामध्ये टाकते आणि घासणीवरती सुद्धा टाकते। जर तुमचा फ्रीज नवीन असेल तर तुम्ही आपल्या हिरव्या घासणीनं फ्रीज आहे तो घासू नका, कारण त्याने क्रॅचेससुद्धा पडतात। आता माझा फ्रीज खूप जुना आहे, जवळपास माझ्या फ्रीजला 12-13 वर्ष झालेली आहेत। त्याच्यामुळे मी घासत असते, कारण घासला की चांगला निघतो। पण जर नवीन फ्रीज असेल तर ताईंनो नवीन फ्रीजला फक्त लिक्विड तयार करायचं पाण्याचं, जरी लिक्विड तयार करून एक कापड घ्यायचं स्वच्छ आणि त्या कापडाने फ्रीज पुसून घ्यायचा, खूप चांगला चकाचक निघतो। मी पहिलं माझा फ्रीज नवीन होता त्यावेळेस तसंच करायचे। निरमा पावडर किंवा लिक्विड असेल तर लिक्विड त्या पाण्याचं सगळं पाणी टाकून पाणी तयार करत होते आणि अख्खा फ्रीज आहे तो पुसून घेऊन नंतर कोरड्या कपड्याने कोरडा करून घेत होते। पण आता फ्रीज जुना झालेला आहे, बऱ्यापैकी आता रिटायरमेंटला आलेला आहे, त्याच्यामुळे फ्रीजला मी घासत असते। आणि माझा जुना फ्रीज जो आहे तो तुम्हाला आज मी नव्यासारखा करून दाखवणार आहे। तर ही म्हणजे घासणी जी आहे त्या घासणीनं सगळे कप्पे जे आहेत ते सगळे घासून घेतले। पहिलं मी अजिबात घासत नव्हते फ्रीज नवीन होतं तेव्हा, कारण माझा जुनाच फ्रीज जो आहे तो सुद्धा नव्यासारखा दिसतो बघा। जरा थोडंसं चकाचक त्याला पुसलं वगैरे की बाहेरनं पण चांगला दिसतो, आतनं पण चांगला दिसतो। तर बघा अशा पद्धतीनं आणि घासला आणि काय होतं घासणीनं घासला की फ्रीज जे आपले पिवळे डाग किंवा कशाचे डाग पडलेले असतात तर ते सुद्धा स्वच्छ असे निघतात। आणि 2 पाण्याने मी फ्रीज पुसून घेतला, एक लिक्विडच्या पाण्याने आणि नंतर दुसऱ्या चांगल्या पाण्याने। तर अशा पद्धतीनं सगळा फ्रीज मी पुसून घेतलेला आहे। फ्रीज कधीही आपल्याला साफ करायच्या अगोदर अर्धा तास अगोदर तर बंद करून ठेवावा,
पण माझ्या लक्षात नव्हतं. मी अचानकच फ्रीज साफ करायला घेतला आणि त्यानंतर फ्रीज साफ करून म्हणजे 5 मिनटं लक्षात आल्यानंतर फ्रीज बंद केला. तर असं झालेलं आहे. तर बघू शकताय माझा फ्रीज जो आहे तो किती छान आणि चकाचक दिसू लागला. नुसतं फक्त घासणी फिरवली तर. आणि बघा आता जुने फ्रीज आहेत ना, त्यांचे थोडे थोडे प्रॉब्लेम पण चालू होतात. नंतर थोडे रिटायरमेंटला आले की बरेचसे प्रॉब्लेम चालू होतात. फ्रीजमध्ये पाणीच हे होणं, पाणी उतरणं खाली, असं घरामध्ये पाणी होणं. तर अशा प्रकारे होऊ शकतं. मागचा ट्रे भरून पण फ्रीजमध्ये पाणी सांडतं. तर त्याच्यासाठी सुद्धा मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे की आपल्याला जर आपण ते बटन जे आहे ते खराब झाल्यानंतरच अशा ह्या समस्या ज्या आहेत त्या उद्भवतात. जे आपलं ते बटन आहे ते खराब झाल्यानंतर. माझं तर खराब झालेलं नाही, पण माझा खूप बर्फ झाला की मी एक गोष्ट करत असते जेणेकरून ते बर्फ झालेलं पाणी सगळं वितळून आपल्या फ्रीजमधल्या भांड्यामध्ये पडेल आणि बरोबर ते पाणी आपल्याला फेकून देता येतं. तर बघा माझं फ्रीज छान असा पुसून मस्त झालेला आहे आणि तुम्हाला दाखवते. आता वरचा भाग जो आहे तो सुद्धा मी मस्त असा घासून घेते, कारण वरचा भागसुद्धा खूप असा चिकट होतो. पण त्याच्यावरती पेपर असतात, त्याच्यामुळे पेपर असल्यामुळे एवढा घाण झालेला नाही, पण थोडाफार घाण झालेला आहे. तरीसुद्धा तो सुद्धा घासून घेतला मी घासणीने. कारण काय होतं, घासणीने घासलं की चांगला निघतो. आणि मी पुन्हासुद्धा सांगेन की नवीन फ्रीज असेल तर घासणी वगैरे लावू नका. कापडाने तुम्ही घेऊन लिक्विड तयार करून पुसून घ्या फक्त. कारण नव्या वस्तूचा खराबा व्हायला नको. जुन्या असल्या तर काय वाटत नाही. तर बघू शकताय तुम्ही माझा फ्रीज जो आहे तो अगदी नव्यासारखा झालेला आहे. तर मी आता दुसरं पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्याने वरची बाजू जी आहे ती पुसून घेते. फ्रीज साफ करायला जास्त वेळ जात नाही, कमी वेळातच होतो फ्रीज साफ करायचा. पण फ्रीजची भांडी जी आहेत ती आपल्याला घासायची असतात. नंतर ती मी छान अशी वाळवत असते कडक उन्हामध्ये आणि त्यानंतर फ्रीजमध्ये लावत असते. तर असं असतं, त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो. तर मी काय केलं, फ्रीज साफ करून घेतला आणि चालू करून ठेवला आणि त्यानंतर मग मी जेवण वगैरे करून एक तासभर आराम केला. नंतर फ्रीजची भांडी घासली, उन्हामध्ये वाळवली आणि त्यानंतर 4-5 वाजता मी फ्रीजची भांडी जी आहे ती फ्रीजमध्ये लावली. तर बघा अशा प्रकारे मी मस्त असा फ्रीज साफ करून घेतला आहे आणि बघू शकताय तुम्ही त्याची झलक. तर बघा ही दुपारच्या नंतरची वेळ आहे. मस्त अशी भांडी सगळी वाळवून, आता खडखडीत ऊन असतं दुपारच्या वेळी, 4ला सुद्धा खूप ऊन असतं. तर आता 4:30 वाजलेत माझे, मी उठले झोपेतनं आणि ही सगळी भांडी जी आहेत ती मस्त अशी घासली आणि आता बऱ्यापैकी वाळल्यात सुद्धा. आता ही सगळी फ्रीजमध्ये नेऊन लावणार आहे. तर बघू शकता तुम्ही फ्रीजमधल्या आपल्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या चमकायला लागलेल्या आहेत. तर फ्रीजमध्ये काय होतं, आपण नाही लक्ष दिलं की ह्या गोष्टींना खूप हे होतं आणि ह्यावेळेस तेच झाले आहे माझ्याबरोबर. घरातल्या कामांना थोडं इकडं-तिकडं जरी झालं, म्हणजे थोडंसं दुर्लक्ष झालं, तर एवढा ताण पडतो. त्याच्यामुळे महिन्याच्या महिन्याला जर आपण ह्या गोष्टी केल्या तर आपल्याला ताण पडत नाही. पण माझ्या बाबतीत ह्यावेळेस तसंच झालं आणि मग मी करील म्हटले, पण म्हटलं आता आपल्याला कार्यक्रमाच्या वेळेस सगळं घर साफ करायचं आहे, किचन साफ करायचं तर त्याच वेळेस करू म्हणून मी पाठीमागं ठेवून दिलं. तर बघा आता सगळी फ्रीजमधली भांडी लावते आणि आता बघा तुम्ही नव्यासारखा फ्रीज दिसायला लागलेला आहे. अख्खा पांढरा शुभ्र. आता फ्रीजमधली लाईट बंद आहे त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल, नाहीतर फ्रीज उघडला आहे. म्हटलं बंद करूनच लावून घ्यावी भांडी. कसं आहे, करंट वगैरे बसायची शक्यतो बसत नाही, पण सेफ्टीनं कामं केलेली बरी असतात. कधीही आपण फ्रीज बंद करूनच फ्रीजची कामं जी असतात ती करायची असेल तर करायचे. तर सगळा फ्रीज सेट करायचा आणि आता जी भांडी जी काढली होती ती सगळी व्यवस्थित लावून घेते आणि त्यानंतर सगळा फ्रीज सेट झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कसा दिसतोय फ्रीज. तर कुठलंही आपण कामं केली तर बघा आपल्या घराला बऱ्यापैकी हे येतं, लूक येतो. आणि आता फ्रीजच्या शेजारची जाळी जी होती ती सुद्धा घासायला काढलेली आहे, त्याच्यात खूप भांडे आहेत. तर ती जाळीसुद्धा घासायला काढलेली आहे आणि बघू शकताय तुम्ही फ्रीजच्या मागचं हे सुद्धा सगळं जे आहे ते क्लीन केलेलं आहे. फरशीसुद्धा त्याच्या खालची फ्रीज सरकवून क्लीन केलेली आहे. नुसता फक्त फ्रीजच क्लीन केलेला नाही, तर सगळं जे आहे ते क्लीन केलेलं आहे. आजूबाजूचं सगळं घासून घेतलेलं आहे आणि मस्त असा फ्रीज जो आहे तो आता बघा जुना फ्रीजसुद्धा नव्यासारखा दिसायला लागलेला आहे. तर हे बघा फ्रीजमध्ये सगळ्या वस्तू ज्या आहेत ते व्यवस्थित आणि टापटीपमध्ये लावल्यात. थोडंसं जास्त दिवस झाले की अस्ताव्यस्त पडतात. तर सगळे मसाले, सॉस वगैरे सगळं फ्रीजमध्येच असतं आणि मैदा आणि रवासुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवते, त्याला आळ्या जाळ्या होत नाहीत.
ज्यावेळेस आपल्या फ्रीजमध्ये खूप बर्फ झालेला असतो आणि आपण ते वितळायसाठी ते बटन दाबलं, त्यानंतर बघा ह्याच्यातनं छिद्रातनं पाणी जे आहे ते खाली येतं ट्रेमध्ये आणि पाठीमागं एक ट्रे असतो, त्या ट्रेमध्ये पडतं. तर तो जर ट्रे खूप भरलेला असेल तर घरामध्ये पाणीसुद्धा होतं किंवा इथूनसुद्धा खाली पाणी पडतं. तर बऱ्याच जणांना ह्या समस्या असतात. तर त्यांनी काय करायचं, जो आहे थोडासा पुढं घ्यायचा हा ट्रे आणि त्याच्या खाली आपल्याला एक भांडं लावून द्यायचं. आपला फ्रीजमधला अख्खा बर्फ वितळला की सगळं पाणी खाली येतं आणि त्या भांड्यात पडतं आणि ती भांडं जी आहे ती इझिली आपल्याला फेकून द्यायला काढता येतं. तर ही जी आहे ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे. ज्यांचं पाणी असं फ्रीजमध्ये पडत असेल त्यांनी असं एक भांडं लावून देऊ शकता तुम्ही. त्या ट्रेमध्ये पडण्याऐवजी त्या भांड्यात पडेल आणि ते भांडं आपल्याला उचलून इझिली फेकून देता येतं. तर असं होतं. खूप बर्फ झाल्यानंतर ही समस्या जी आहे ती येते. तर बघा हा खालचा ट्रेसुद्धा छान असा घासून घेतला. कांदा बटाट्याचा ट्रे आहे तो माझ्या फ्रीजतला आणि सगळा फ्रीज जो आहे तो सेट करून झालेला आहे. चला तर आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.